त्याच्यापेक्षा तुम्ही आरती करून नंतर डायरेक्ट चालू करावं झालं झाली मी मग उतरली त्यानंतर आलो. तू कधी उतरलीस बाईकवरून? लक्ष होता ना तेव्हा. आपल्या चरणावर अर्पण करतो. काय म्हणायचं लक्षात घ्या. या लोककलेच्या प्रेमात मिळालो अरे म्हणून सेवा करण्या रसिका रंगनी आलो
मुद्रा शाहिरी मानाचा मुद्रा शाहिरी मानाचा मुद्रा माझे नमस्कार त्याप्रमाणे गुरुदास मुद्रा शाहिरी मानाचा मुद्रा मंडळी आजचा हा कार्यक्रम सुंदर असा आमचे प्रतिस्पर्धी आहे समीर वेटकर यांनी केलेला आहे। त्याप्रमाणे शाहीर नितीन लोखंडे आपल्या चरणाशी सेवा अर्पण करणार आहेत। त्याप्रमाणे हॅलो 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 आजच्या ह्या गर्दीमध्ये बरीचशी नामवंत शाहीर मंडळी जाणकार मंडळी उपस्थित आहे। त्या सर्व शाहीर मंडळींना शाहीर नितीनचा मानाचा मुद्रा त्याप्रमाणे मला लाभलेले माझे संगीतकार आणि खरोखरच ज्यांच्या आशीर्वादामुळे म्हणेल आणि मी खरोखरच या शक्तितुल्याची सुरुवात केली या मुंबईच्या रंगमंचावर आणि मला ताळा सुद्धा काढणारे मला वाटतं आपल्या सर्वांच्याच परिचयाचे असणारे आपल्या घाटकोपरचे सतीशदादा साळवी ते आमचे बँजो मास्टर आहेत त्यांनाही शाहिरी मानाचा मुद्रा त्याप्रमाणे माझ्या पाठी सतत असणारे आणि नेहमी मला मार्गदर्शन असणारे पुन्हा कुठेही कार्यक्रम माझा असो तिथे नेहमीच उपस्थित असणारे आपल्या घाटकोपरचे सर्वांच्याच परिचयाचे महेंद्रदादा फटकरे ज्यांना आम्ही लाडाने बाबूदादा म्हणतो तेही आपल्या सर्वांना परिचित आहे। त्याचप्रमाणे आमचा खेडेगावचा चॉकलेट बॉय म्हणून मी नेहमीच म्हणतो माझ्या कार्यक्रमात आणि उत्कृष्ट असा गाणवादक ज्यांनी अनेक कवालीमध्ये त्यांचा पिढ्याच्या आवाजाने रसिक मंत्रमुक्त होतात असे आमचे स्वप्नेशदादा गुराव यांना शाहिरी मानाचा मुद्रा। त्याचप्रमाणे मंडळी ज्याप्रमाणे शाहीर नितीन लोखंडे आज या रंगमंचावर तुमची सेवा करण्यासाठी उभा आहे पण खरोखरच बोललं जातं जेव्हा वाजते ढोलकी तेव्हा शाहिरी होते बोलकी आणि मला वादनासाठी माझे लागलेले छोटे बंधू नितेशदादा लोखंडे यांनाही शाहिरी मानाचा मुद्रा त्याचप्रमाणे माझा कलामंच आणि माझ्या नाचणाऱ्या सर्व मुलांना शाहिरी मानाचा मुद्रा। आणि आजचा हा या गर्दीमध्ये आणि ह्या गर्दीमध्ये शेवटपर्यंत आवाज पोहोचवणारे आमचे साऊंडवाले दादा यांनाही शाहिरी मानाचा मुद्रा। समीर बुवांबरोबर आता माझा कार्यक्रम तिसरा आहे। बुवा बरंच काही बोलून गेलेले आहेत। हॉलला कार्यक्रम झाला पण सिंगल कार्यक्रम झाला वेळेअभावी बुवाना गरम करणार आहे बरोबर की नाही आपल्याला बुवाना गावाला जाणार आहे बुवाना काहीतरी घेऊन जायला देणार आहे पाठवून बांधून काहीतरी बरोबर की नाही गावी आपण कोचकी घेऊन जातो बुवा त्याआधी मी माझ्या स्तवनाला सुरुवात करणार आहे। बुवाने सुंदर अशी स्तवन दिलेले आहे। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके मेरे दिल में यूं ही रहना हाय मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बनके। तुमचा आवाज सुंदर आहे वरती आहे पण असा जरा गोडवा द्यायचा असतो बरोबर की नाही तुमच्या स्तवनाला काट देत नाही बुवा माझी स्तवन गातोय लक्ष असावं।
पहिले वंदन हे विश्वविद्यालयाला पहिले वंदन हे विश्वविद्यालयाला दुसरे वंदन हे माझ्या जन्मदात्याला तिसरे वंदन हे माझे गुरुजनाला हे तिसरे वंदन हे माझे गुरुजनाला आणि हे चौथे वंदन हे रसिका या रसिक श्रोत्याला ज्यांनी कार्यक्रम आयोजन केलेला आहे त्यांचं लक्ष असावं काय म्हणायचं आहे मला अरे दिल्लीचेही रक्त राखतो महाराष्ट्र माझा हा इतिहास आहे अरे दिल्लीचेही रक्त राखतो हा महाराष्ट्र माझा हा इतिहास आहे आणि हे मुंबई आपली मराठी भाषिकांची श्वास आहे ज्याला ज्याला मिळतो सुखाचा धार आहे सगळा आपल्या मागे शिवते आपलेला सहवास आहे अच्छा नगरसेविका अश्विनीताई दीपक बाबा हंडे आणि दीपक बाबा हंडे यांच्यासाठी एक सुंदर असा शेर आणलेला आहे काय म्हणायचं बघा अरे आले किती गेले किती हरवायला लवंडे अरे आले किती गेले किती हरवायला लवंडे अरे कधी झुकले नाही वाकले नाही झिजवली कोणाचे पायंडे कधी झुकले नाही वाकले नाही झिजवली कोणाचे पायंडे आपल्या कर्तृत्वानं अरे आपल्या कर्तृत्वानं समाजसेवेचे जाणी रोविले झेंडे असे सर्वांचे लाडके साई भक्त श्री बाबा हांडे समीर बुवा सुंदर असा साई चरणी आपण कवन केलेला आहे मीही आज साईबाबांचं गीत गाणार आहे जेव्हा या मुंबईच्या रंगमंचावर किंवा रंगमंचावर येण्याच्या आधी मी खूप सारी साई भजनं गायचो त्याच्यानंतर शक्तिधुरा करायला लागलेला आहे आणि शक्तिधुरा पहिल्यांदाच साईबाबांचं स्तवन आपणासमोर सादर करणार आहे समीर बुवा लक्ष ठेवा हा
शिर्डीचा हा बाबा साईनाथ रे भक्तांसाठी सदा राहिला हा उभा शिर्डीचा हा बाबा साईनाथ रे भक्तांसाठी हात तो ईश्वरी हात तो ईश्वरी आमातारी करी आसना हरवून दुःख देऊन सुख पूर्ण मनाची करी आसना भक्ती करता प्रभूचा धारे देव माता तोडे लीला तारणा देवुनी आसरा जाई अनवासरा देवुनी आसरा बसरारी हरदे हो चिंता पाहता डोळे करुणीचा भगवंता डोळे भगवंता डोळे सतपुरीचा धरता परे कोटी कोटीत वटाई होईता परे अंधारल्या जीवन देई प्रकाशना अंधारल्या जीवना देई प्रकाशना चैतन्याची लावणी शिर्डीचा हा बाबा साईनाथ रे भक्तांसाठी सदा राहिला हा उभा शिर्डीचा हा बाबा साईनाथ रे मूर्तिमंत्र गजानन गावदेवी बजरंग अखंडगा स्वलिचा
गोविंद नामदेव वसंगंगाराम गणपती बाप्पा झालेला आहे। या गर्दीमध्ये आमचे ट्रेनमध्ये आम्हाला नेहमी आमचा ग्रुप होता तसे आमचे मच्छिंद्र दादा इथे उपस्थित आहेत, त्यांना ही शायरी मनाचा मुद्रा, त्याचप्रमाणे प्रतिस्पर्धी शायरीमध्ये आमचे अजय दादा बँडी मास्टर यांनाही शायरी मनाचा मुद्रा, त्याचप्रमाणे रोटीवाले दादा यांनाही शायरी मनाचा मुद्रा आणि एक नाव राहून गेलेलं आहे ते नेहमीच आमच्या कार्यक्रमाला उपस्थित असतात असे राजेश शिबे दादा यांनाही शायरी मनाचा मुद्रा, त्याचप्रमाणे सुरत खतादे यांनाही शायरी मनाचा मुद्रा आणि त्याचप्रमाणे अमोल दादा नानेसकर यांनाही शायरी मनाचा मुद्रा। आता भुवनकडे येतो बरोबर की नाही, त्याचप्रमाणे आमच्या गावचे सुपुत्र अनंतजी खेपडे यांनाही शायरी मनाचा मुद्रा। बुवा बोलून गेलेले आहे की सुंदर असा बुवाने गण गायलेला आहे आणि बुवा गणाची काट द्यायची आहे असं बोलून गेलेले आहे बरोबर की नाही। हा बुवा म्हणाले श्याम साला काढी बोलले की नाही बुवा समीर बुवा, बुवा तुम्हाला मला सोडलं होतं कारण वेळ कमी होती, आज नाही सोडणार, तुम्हाला चांगलंच भरून भरून देणार, खूप घेऊन आले बुवा, लिहित बसा, लिव पुसा तिकडं बुवा। हा म्हणून काय म्हणायचं बुवा तुझ्या गणाची काढ देतोय, बुवांचा गण होता, सुंदर असा गण होता, बघा काय म्हणायचं आहे। मनात माझ्या असाच होता माझा साजन ग, सुंदर अशी भुवानी चाललेली आहे, भुवांचा गण होता। अरे लवकर ये तू मला दर्शन दे तू देवा तू या घडी, अरे वाट पाहतो चात कपरी भक्त तुझा रे गणा, लवकर याना तू दर्शन द्याना, लवकर याना तू दर्शन द्याना। भुवाने सुंदर गण दिलेला आहे, भुवांबरोबर आमचे सुरत दादा खताते आहेत। आता बुवा जोडीला घेऊन लिवाते म्हणून काय म्हणायचं गणाची काट कशी असते बघा। अरे आस लागली देवा तुझी आगळी, अरे आस लागली देवा तुझी आगळी, रूप तुझे ते पाहाया, अरे तुझ्या या भक्तांसाठी यावे लवकर गणराया, हे गणराया या उद्धाराया भक्त जनाया, हो गणराया आस लागली सुंदर अशी कटिंग दिलेली आहे मला
बरोबर असेल तर मान्य करायची आहे. आता माझा गण घेऊन आलेला आहे. ज्या आयोजकांनी या कोकणातील आणि गणेश भक्तांसाठी ज्याचं आयोजन केलेलं आहे, खास एस टी मधून प्रवास उपकार व्हावा यासाठी. म्हणून बुवा विकास मोठे शाहीर होत नसतात. जे झालेला आहे आणि गौरव इकडे येतोय. बुवा म्हणाले बुवाना चांगला चिमटा करतो. चिमटा दादा बुवा चिमटा काढणार आहे. आता बुवांचा तसा चिमटा मी देतो. तो बघा बुवा चिमटा कशाला म्हणतात. बुवाने गौरव केलेले आहेत प्रेमाची. विनेश फुले यांच्याकडून 100 रुपयाचं मंडळाला बक्षीस आलेलं आहे. मंडळ आभारी आहे. बुवा म्हणून दिलेले आहे प्रेमाची गौरव देतो. बरेचदा बुवाने प्रेमाची गौरव दिलेली आहे आणि बुवा जाऊन काय गेले प्रेमाची गौरव देतात आणि बुवा शेर मारतात. लबाड हा आहे हरामखोर. बरोबर की नाही. ज्या कानावर प्रेम करतात त्याला नंतर हरामखोर म्हणतात. पटलं का? पटलं नाही पटलं म्हणून बुवाना देतोय. बुवा म्हणतात धय दूध धय म्हणतात. बुवा धय मुंबईत आहे. बुवा मुंबईत आहे. आता दाताला पहा नाही. आम्ही नदीला गावी नाही म्हणतात. बरोबर की नाही. बुवा धय म्हणतात. धय दही घ्या दही. हा मुंबईत राहता तुम्ही बुवा. म्हणून मला काय म्हणायचं आहे बुवाने शेर दिलेला आहे. लबाड हा आहे हरामखोर. म्हणून मला काय म्हणायचं आहे या कानाला आजची राधा हरामखोर म्हणून गेलेली आहे. पण म्हणून ही राधा लग्नाची राधा. बरोबर की नाही. त्या छोट्याशा कानाच्या प्रेमात पडली म्हणून बुवा शेर देतोय. बघा अरे अशी कशी ही निघाली. अरे अशी कशी ही निघाली गवल्याची नार. अरे लाजला जा सोडून ही फिरते या कानाच्या मागून गावभर. आज साऱ्या गोकुळात चर्चा. अरे आज साऱ्या गोकुळात चर्चा सारे करती हे थोर. अनयाच्या बायकोला अनयाच्या नाही याच्या बायकोला नाही त्या अनयाची बायको असते राधा. भुवांच्या बायकोला नाही बोलत नाही. अनयाच्या बायकोला चढला या सावळ्या कानाच्या प्रेमाचा बुवा निवड आला पुन्हा शेरला शेर द्या. बुवा तुम्हाला काठ काय असते ते बघा. मी प्रत्येक गाण्याला तुम्हाला देणार आहे काठ. नाही लावली लोकांची वाट ना सांगून बुवाने गौरव गायलेले आहे. निशाणा तुझा दिसला ना आणि माझा सफीर बुवा कुठं लपून बसला ना. ओ बाहेर यावा. हा किती शहाणा साधा बोला. अरे नको तिथं हा करतोय नको तिथं हा करतोय चाला याना म्हणतोय याना. बुवांची गौरव बुवा राधे येना जवळ तू येना. राधे येना जवळ तू येना. तुझ्या या लाडक्या कानाला दाबून दूध दे तू प्याला. अगं
राधे येना राधे येना प्रवल येना राधे येना प्रवल येना तुमच्या गौरवण्यासाठी दिलेलं आहे तुम्ही निवड बसा आणि लोकांना यांच्यावर दुसऱ्यापर्यंत हसा माझी बोलून जातोय सुंदर अशी आमचे अर्पण मास्टर असतात पंकजदादा काकाले यांचा यावर्षी सुंदर असा गण आलेला आहे त्या चालीवर माझी गौरव सादर करतोय बुवा गौरव झालेली आहे बुवाना सुंदर अशी गौरव दिलेली आहे बुवाने घेऊन आणायची आहे त्याआधी बुवाना पदावर घेणार आहे त्याआधी बुवाने मला विषय दिलेला आहे बुवा म्हणून दिलेला आहे खोटं बोलायचं नाही बुवा खरोखरच त्यावेळी तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे ग्रंथ आधारे भेटेल त्यावेळेला नक्की देईन तुमच्या प्रश्नाचं उत्तर शक्तितुरेच्या नियमानुसार बुवा तुम्हाला मी लेखी प्रत दिलेली आहे आणि या रसिकांना कळावं म्हणून माझा विषय तुम्हाला इथे देत आहे लक्षात हवं राम रावणाचं वैर होतं शिला सेतू बांधून राम वानर सैन्यासह लंकेत येऊन युद्ध आरंभ करणार अशी बातमी रावणास दूतांनी कळवली मात्र हे वर्तमान ऐकता सर्व रावण सेना भयभीत झाली हे पाहून रावण त्यांना धीर देत म्हणाला ज्याप्रमाणे श्रीरामाने सागरी शिला पाण्यावर तरवली त्याचप्रमाणे तुम्ही तरवू शकेल त्या प्रत्यक्षात सागरसाठी गेला आणि शिला पाण्यात सोडली व ती शिला पाण्यावर तरवली पण हे कृत्य करताना कोणाचा नाश करण्याचा निश्चय केला हे बुवा तुम्ही सांगायचं आहे टीप आहे राम लक्ष्मण हनुमंत वानर सेना सांगू नका दुसरं काय तुमच्याकडे असेल तर नक्की सांगा पण खोटं बोलायचं नाही आता बुवानी पद दिलेला आहे बुवांचा सुंदर पद मला वाटतं गेल्या टायमाला बारीलाही बुवांनी गायलेला होता अज्ञानाचा निर्मल झाला त्या चालीवर त्याआधी बुवा त्या बारीमधला शेर जाऊन गेलेला आहे की या सोन्याचे सर या लोखंडाला येणार नाही माझा नाव लोखंडे आहे बरोबर की नाही बुवा सोन्याचे सर लोखंडाला येणार नाही पण बुवा तू फक्त सोनं हे गळ्यात समाजून घालून करू शकतोस बरोबर की नाही पण लोखंड तुझी भाजी कापण्यापासून तुझा नांगर तुझी जमीन शेत नांगरण्यापर्यंत लोखंडाचा वापर होतो की नाही घराला पण लोखंडाचा वापर होतो बरोबर की नाही वर्षाचे 12 महिने चालणारा लोखंड तू फक्त सोनाला मिरावतोय गणपतीला गावाला बुवा जायला चैनी घालून जात असशील तेव्हाच घालू शकतो बरोबर की नाही हा म्हणून बुवाना शेरचं उत्तर कसं देतोय म्हणायचंय बुवा बोलून गेलेला आहे की या सोन्याचे सर लोखंडाला येणार नाही म्हणून बुवा लक्ष ठेवा काय म्हणतो अरे सोन्यामध्ये या सोन्यामध्ये लोखंडाला तोलू नको अरे उगाच गर्वाना अरे इथं बोलू नको अरे उगाच गर्वाना इथं बोलू नको आणि हा लोखंड जर गरम झाला तर तुझ्या हाताने दिल्यावर मग बोलू नको
बरोबर नाही? गरम गरम लोकांना तुझ्या हातात दिला ना बुवा चोरत वरची म्हणून बुवाने पद गायलेलं आहे. अज्ञानाचा निर्मल झरा जोडीला भेटलाय बुवानी तिना चालतय दोघांच माझ्या गतीना याला धरून ठेचीन याला धरून ठेचीन बघा कसा नीतीन याला धरून ठेचीन बुवा तुला चार चौकात वाचीन आणि तुझ्या उरावर नाचीन. बुवा कटिंग घ्या काय म्हणायचं आहे. काय करशील तू माझं वाकड रणनीतीन बुवा हाय रे दाखड ज्ञान तुझंच तुटकर बुवा या गलगी तुर्यात बुवा या गलगी तुर्यात तुझं पोडी न मटक समीर मेटकर आहे बरोबर की नाही. तुम्ही लोखंडे म्हणाला मी मटकर म्हणालो. आता बुवा घेऊन यानंतर काय घेऊन यायचं ते दुसरी बारी माझीच आहे म्हणून बुवाना माझा पद देतोय. बुवा बुवांच्या डोक्यात टोपी असते. बुवा गेल्या बारीला म्हणून गेलेले होते की बुवा टोपी घाला टोपी घाला. आता दुसऱ्या बारी देऊन बोलणार मला बुवाच्या डोक्यावर टोपी नाही. मी गेल्या जणाला पण सांगितलंय मी टोपी घालणे एवढा मोठा शाहीद नाही असेल. बुवा टोपी घालणारा जो असतो त्याच्या डोक्यामध्ये खूप सारं ज्ञान दडलेलं असतं ना बसलेलं असतं. आता मला बघायचं आहे हा बुवा टोपीच्या लायकीचा आहे का. या रसिकांसमोर मला बघायचं आहे बुवा टोपीच्या लायकीचा आहे का. बुवा ज्याप्रमाणे मी तुम्हाला माझा शास्त्रीय विषय दिलेला आहे तुम्हाला त्याप्रमाणे या जीवनामध्ये आणि मी मला वाटतं तुम्हाला माहिती असेल. आता एक छोटासा कोडा घालतो तुम्हाला गाण्यामध्ये कोडा घालतो मला तुम्ही उत्तर द्यायचं आहे बरोबर की नाही. जर उत्तर नाही दिला तर ती टोपी दुसऱ्या बारीत घालायची नाही. असंच उभं राहायचं बुवा भुंगा. हा समीर बुवाची आणि माझी ही मोठी दोस्त या रंगमंचावर रंगणारा आमच्या ज्ञानाची खोसुया. अरे या तुमच्या समोर या बुवाची आदमी जिरवून जाणार मस्ती आहे आणि या समीर बुवाच्या डोळ्यावरची निर्वणार सुरसुरिया. अरे आता घाटकोपरात आहे. उद्या बातमी ही पेपरात आहे. उद्या बातमी ही पेपरात अशी आहे काय तर या समीर बुवाची अक्कल या ढोपरात आहे. उद्या बरंच काय दिलंय तुम्हाला. आता माझ्या पदाकडे लक्ष ठेवा. थोडासा कोडा आहे तुम्हाला कोडा बुवा त्याचं उत्तर मला द्यायचं आहे. या गलगी तुर्यात दावा तुम्ही किती कसले. या गलगी तुर्यात
तुम्ही किती कसले पंढरीच्या पांडुरंगा शिवचंद्र कुठे बसले पंढरीच्या पांडुरंगा कुठे शिवशंकर बसले पांडुरंगा कुठे शिवशंकर बसले भुवाने सांगायचं आहे पहिली फेरी इथे संपवत आहे आणि दुसऱ्या फेरीसाठी समीर बुवांना शुभेच्छा देतो आणि बुवा बरंच काही बोलायचं आहे बोलून द्या धन्यवाद.